नमस्कार, CKAG फूडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघताय की आज आपण धपाटे ही पारंपरिक पद्धतीची डिश बनवणार आहात। हे खूप सुंदर असतं, खाल्ल्यावरती खूप छान प्रकारचा फील येतो ह्याच्यामध्ये। तर आपण ते बघूया आता। तर त्यासाठी मी घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडंसं मीठ आणि मी जिरं ॲड करत आहे आणि हे मी पेस्ट करून घेणार आहे आणि ती ॲड करणार आहोत आपण। आणि ओवा, हळद वगैरे हे पण लागणार आहे आपल्याला, तर ते नंतरून। आधी मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी पालकची भाजी, शेपूची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेत आहे। पालकची आणि शेपूची भाजी आपण धपाट्यामध्ये ॲड करत आहे, त्यामुळे आपले धपाटे हे आणखीन हेल्थफुल बनत आहेत। ते खूप म्हणजे लहान मुलांसाठी ही पौष्टिक डिश तयार होते। काही मुलं भाज्या वगैरे खात नाही, तर तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा मुलांना भाज्या धपाट्यामध्ये ॲड करून त्यांना ते मिळू शकतं जीवनसत्व, की ते खाऊ शकतात। त्यांना समजणारही नाही आहेत की ह्यामध्ये ह्या भाज्या आहेत। एवढ्या त्या सुंदर आणि टेस्टी होते। तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा। ह्या पद्धतीने मी बारीक चिरून घेतलेली आहे भाजी आणि त्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करत आहे। कोथिंबीर पण तुम्ही बघू शकता, मी बारीक चिरून घेतली आहे। आणि जो आपला हिरवी मिरची, लसूण आणि जिरं वगैरे ॲड करून मी ती पेस्ट करून घेतलेली आहे। आता ह्याच्यामध्ये 2 वाट्या मी बाजरीचं पीठ हे मी घेतलेलं आहे आणि ते मी आता चाळून घेत आहे। आणि त्या 2 वाट्या बाजरीच्या पिठानंतर मी 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मी सोयाबीनचं पीठ मी ॲड करत आहे। तुम्ही ह्याच्यामध्ये बाजरी, ज्वारी, आता ज्वारी नव्हती माझ्याकडे, पण तुम्ही ॲड करू शकता ह्याच्यामध्ये। आणि तुम्ही सोयाबीनचं पीठ स्किप करू पण शकता, असं काही नाही आहे की असलंच पाहिजे, पण ते खूप चांगलं असतं, खाल्लेलं पौष्टिकता वाढते, त्यामुळे मी ते ॲड करत आहे। आता मी ह्यामध्ये बारीक खुस्करून हाताने ओवा टाकलेला आहे आणि हळद ॲड केलेली आहे त्याच्यामध्ये आणि लाल मिर्च पावडर मी टाकलेली आहे। थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करत आहे आणि 1 पळी मी तेल ॲड करत आहे। आणि जी लास्टला आपण जी पेस्ट करून घेतली होती हिरव्या मिरचीची, ती मी त्यामध्ये ॲड करत आहे। हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने, की सर्वीकडे ते मसाले आणि भाज्या ज्या आपण घेतलेल्या आहेत त्या पूर्ण सगळीकडे मिक्सअप होतील, एकजीव होतील। ह्या पद्धतीने आधी आपण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे। त्यानंतर जेव्हा ते मिक्सअप करून होईल आपलं, त्यानंतर मग आपण थोडं करून पाणी ॲड करणार आहोत। लक्षात इथे घ्या ही गोष्ट, की पाणी जास्त ॲड करायचं नाही आहे, कारण आपण सर्व गोष्टी या प्रमाणात घेतलेल्या आहेत। लागेल तसं थोडं पाणी तुम्ही घेऊन ते पीठ मळायचं आहे। जास्त पाणी घेतल्यामुळे काय होतं, आपलं पीठ पातळ होण्याची पण शक्यता असते, म्हणून पाणी घेताना थोडंसं काळजीपूर्वक हळूहळू थोडं वतून मग तुम्ही पीठ मळून घेऊ शकता। आणि सगळं पीठ मळून घेतल्यावर लास्टला थोडंसं परत एक हलकासा तेलाचा टचअप द्यायचा आहे त्याला। आणि तुम्ही 10-15 मिनटं जरी मुरायला ठेवलं तरी चालेल, जास्त स्वाद येईल। त्यानंतर आपण धपाटे पारंपरिक पद्धतीने करतोय, तर सुती कपडा घेऊन तो ओला करून आपण त्याच्यावरती धपाटे थापून घेत आहे। धपाटे करण्याची ही पारंपरिक अशीच पद्धत आहे। धपाटे लाटून किंवा म्हणजे भाकरीसारखं असं थापून नाही घेऊ शकत आपण, पिठावरच त्याला पाण्याचा लेप लावत किंवा हात लावत आपण ते थापून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता मी कसं त्याला आकार देत आहे गोल, आणि सगळीकडून बारीक पद्धतीने एकदम जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपण पातळ करू शकतो। जेवढं पातळ करचाल तुम्ही तेवढं छान खुसखुशीत लागतील ते, आणि क्रिस्पी पण हलकेसे होतील। मुले आणखीन तुमची आवडीने खाऊ शकतात ह्या गोष्टी। आणि तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मी धपाटा आपला थापून घेतलेला आहे।
हे असं जे मी गोल केलेलं आहे ते त्याचा फायदा मी तुम्हाला पुढे सांगते. त्यानंतर आपण तवा गरम करून घेतलेला एक हलकंसं पाण्याचा शिंतोडा हे करून तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त गरम झालेला तवा जो आहे तो पाण्याने हलकासा थंड होतो. त्यानंतर आपण धपाटा जो आहे तो ह्या पद्धतीने टाकायचा आहे. आणि कधी कधी धपाटा आपला आपण थापून घेतो, कधी कधी कुठे जाड राहतो, कुठे हे मध्ये तेल लागलं जात नाही. तर हे जे तुम्ही होल करून घेतलेले आहे त्याच्यामध्ये तुम्ही तेल सोडून सगळीकडे तुम्ही ऑइल त्याला लागू शकतं. त्यामुळे ही पद्धत आहे. धपाटा सहसा फुगत नसतो आणि फुगवत नाहीत वाटतं धपाटा, आणि खूप छान पण होतो. तुम्ही तेल ॲड करू शकता असा. आहा हा, मस्त. तुम्ही बघू शकता किती छान ब्राऊन कलर आलेला आहे, एकदम क्रंची. ह्या पद्धतीने तुम्ही धपाटे केले तर खूप छान होतील, मस्त होतील, पौष्टिकही आहेत, खायला हेल्थफुल भाज्या ॲड केल्यामुळे. तुम्ही बघू शकता किती छान धपाटे आपले मस्त झालेला आहे. आणि ह्या पद्धतीने आपण धपाटा भाजून घ्यायचा आहे. बघा, तुम्ही बघू शकता मी किती सुंदर क्रिस्पी टाईप असा आपला धपाटा झालेला आहे. तुम्ही धपाटे दही किंवा कॅचअप किंवा उसळ वगैरे असेल त्याच्याबरोबर खाऊ शकता. खूप छान आहे. धन्यवाद, तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला.